एवढ्या लोकांमध्ये बघा जास्ती नवऱ्याची सेवा कौन भाई करते बघा अपने पति की ज्यादा सेवा देखो कौन करते झूठ की बताओ जवळ जाऊन टाकायचं आहे झूठने नवऱ्याची जास्ती सेवा चांगलं बरोबर खूप बाई पन्नाला इथून पुढं बघा बायको चांगली कोणाला महिन्यात निधी इनको अच्छी नहीं होते पाहिजे झूठ की बताओ ज्यादा बाइको चाकरी मेहनती कौन है यदि जाओ काम करने के बताओ यदि अच्छा मिलने वाला कौन है जाओ जाऊँ ना पाइए जल्दी जल्दी जाके बताओ 5 दिन से पब्लिक में जिसका बाइको चांगली मिलने हाँ नसीब वाली कौन है बघा तकदीर वाली या लोकांची नसीब चांगली में नसीब कौन बघा जो कितना नसीब अच्छा है उनके पास जाओ घूम के बताओ कि तुम्हारा बताओ नसीब वाली अभी कौन है नसीब बघून चला अजून कोणी बघा त्यांचे नशीब चांगलं काय त्या लोकांचे नशीबवाले होणार हा नवीन वर्ष कोणासाठी चांगला जाणार मनात विचार केलेले काहीतरी काम होणार असे कोण होतात तुमचे ये काल अच्छा जाएगा उनके पास जाओ हमने सोचा हुआ कुछ काम पूरा हो जाएगा घरी जाऊन दाखवा वर्ष चांगलं होणार या नवीन वर्षात मनात विचार केलेले काहीतरी काम होणार